पावसाळ्यात चाट खायची मजा काही औरच असते आणि म्हणूनच आजच्या मॉन्सून स्पेशल एपिसोडमध्ये मी तुम्हाला भेळीचा एक पौष्टिक प्रकार दाखवणार आहे. आपण आज करतोय मटकी भेळ. ही रेसिपी आपल्याला 3 भागात करायची आहे. तर त्यापैकी पहिला भाग म्हणजे मटकी शिजवून घ्यायची. एका पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल घेते. त्यात मी पाव चमचा हिंग घालून घेते. पाव चमचा हळद घालूया. अर्धा चमचा मिरची पावडर. हे सगळं जरा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्यात 3 कप मोड आलेली मटकी घालून घेऊया. मटकी छान परतवून घ्यायची आहे. याच्यात खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असतं आणि ती आपल्या आहारात असणं खूप गरजेचं आहे. आता ह्याच्यात साधारणतः पाव कप एवढं पाणी घालायचं आहे. पाण्याचा असा हबका द्यायचा आहे. खूप पाणी घालायचं नाही आहे. चवीप्रमाणे मीठ घालून एकदा मिक्स करूया. आणि झाकण ठेवून आता मटकी शिजवून घेऊया. मटकी जोपर्यंत शिजते तोपर्यंत ह्या रेसिपीचा दुसरा भाग म्हणजे कुरमुऱ्याचा चिवडा कसा करायचा ते मी दाखवते. तर त्यासाठी एका पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घेते. इथे 10-12 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण आपल्याला छान अगदी खरपूस करून घ्यायचं आहे. दहा ते 12 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. हाताने अशी तोडून घालायची. त्यानंतर कमी तिखट अशा 2 मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. 1 टीस्पून जिरं. साधारण 2 ते 3 टेबलस्पून एवढे शेंगदाणे घालायचे. 2 टेबलस्पून भाजलेली चणा डाळ. हे सगळं व्यवस्थित डाळ आणि दाणे शिजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. लसूण सुद्धा बघू शकता छान असा लालसर रंगावर परतवून झालेला आहे. दाणे सुद्धा तडतडायला लागलेले आहेत. ह्याचा अर्थ दाणे शिजलेले आहेत. आता ह्याच्यात मी घालणार आहे चवीप्रमाणे मीठ. पाव चमचा हळद. अर्धा चमचा किंवा 1 चमचा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट. परतवून घेऊया. आता मी ह्याच्यात घालणार आहे 100 ग्रॅम कुरमुरे. सगळं मिक्स करायचंय. छान कुरमुरे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं. हा जो कुरमुऱ्याचा चिवडा आहे हा साधारण थंड झालेला आहे. ह्याची चव वाढवण्यासाठी 1 चमचा पिठी साखर ह्यात घालायची. सगळं व्यवस्थित मिक्स करायचंय. कुरमुऱ्याचा चिवडा तयार आहे. आता रेसिपीचा तिसरा भाग म्हणजे ही भेळ आपण असेंबल करायची आहे. जेवढी भेळ बनवायची आहे तेवढाच कुरमुऱ्याचा चिवडा काढून घ्यायचा. साधारण पाव कप एवढी मी शिजवलेली मटकी घातलेली आहे. 2 टेबलस्पून बारीक चिरलेला कांदा. 1 टेबलस्पून बारीक चिरलेला टोमॅटो. 1 टेबलस्पून बारीक चिरलेला उकडलेला बटाटा. बटाटा हा ऑप्शनल आहे. आवडीप्रमाणे बारीक चिरलेली कैरी घालायची आहे. कैरीचा सीझन जर नसेल तर फक्त लिंबू पिळलं तरीसुद्धा चालतं. इथे कमी तिखट मिरची घेतलेली आहे बारीक चिरून. ती आपल्या आवडीप्रमाणे घालून घ्यायची. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर घालायची. चाट मसाला घालून घेऊया. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण लिंबू पिळून घेऊया. कैरी घातलेली आहे लक्षात ठेवायचं. लिंबू थोडंसं कमीच घालायचं. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता घालूया साधारणतः 2 टेबलस्पून तळलेली चण्याची डाळ. आपल्या आवडीप्रमाणे फरसाण घालून घ्यायचे. ही जी शेव आहे ही नायलॉन शेव नाही आहे. मटकी भेळमध्ये ही थोडीशी जाडसर अशी शेव घालतात.
अशा प्रकारे मॉन्सून स्पेशल चटपटीत आणि पौष्टिक मटकी भेळ तयार आहे. पावसाळा सोडून इतरही दिवशी करू शकता, तर नक्की करून पहा. कशी झाली आहे ते आम्हाला सांगा सुद्धा. आणि अशाच चटपटीत रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या भागात.